पेक्षा 21 ग्राउंड ची कॅपॅसिटी दुप्पट आहे. ती देखील तुडुंब भरली होती. मुंबईसह महाराष्ट्रातून लोक आले होते. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे हे प्रस्तावित करून दाखवले असा दावा फडणवीसांनी केलाय. तर एकीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीकेसीच्या मैदानावर केलेलं भाषण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपने लिहून दिलेली स्क्रिप्ट होती असा टोला राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी ट्विट करत लगावलाय. क्रिकेट विश्वात भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज 3 सामन्यांच्या एकदिवसीय मालिकेतील पहिला सामना लखनौ येथे सुरू झालाय. यासह देशभरात घडलेल्या प्रमुख घडामोडी आपण डिजिटल प्रभातच्या टॉप न्यूज मधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी गीते. जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. काल झालेल्या दसरा मेळाव्यात माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी शिंदे गटावर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह यावेळी ठाकरेंच्या निशाण्यावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील होते. यानंतर आता राजकीय वर्तुळातून उद्धव ठाकरेंच्या भाषणाबाबत प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोजक्या शब्दात ठाकरेंच्या मेळाव्याबाबत भाष्य केलंय. तसेच मुख्यमंत्री शिंदे यांच्या मेळाव्याबाबत देखील फडणवीसांनी आपलं मत व्यक्त केलंय. शिवाजी पार्क पेक्षा बीकेसी ग्राउंड ची कॅपॅसिटी दुप्पट आहे. ती देखील तुडुंब भरली होती. मुंबईसह महाराष्ट्रातून लोक आले होते. त्यामुळे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे हे प्रस्थापित करून दाखवलंय. म्हणून मी अभिनंदन करतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेवर बोलताना सुज्ञ व्यक्ती शिमग्यावर प्रतिक्रिया देत नसतात असं एका वाक्यात उत्तर देत त्यांनी चांगलाच टोला लगावलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बीकेसीच्या मैदानावर केलेलं भाषण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीने लिहून दिलेली स्क्रिप्ट होती असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसकडून शिंदे यांच्या भाषणावर निशाणा साधण्यात आलाय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांनी ट्विट करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भाषणाबाबत भाष्य केलंय. मिटकरी यांनी ट्विटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री पदाला साजेसं असं उद्बोधन करायला हवं होतं, मात्र भारतीय जनता पार्टीचे प्रचारक म्हणून जे लांबलचक आणि कंटाळवाणं भाषण महाराष्ट्राच्या जनतेने ऐकलं त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्च करून जमवलेली जनता आणि स्वतःला सिद्ध करणारे बंडखोर सर्वांचे चेहरे पडले असा टोला त्यांनी लगावलाय. उद्धव ठाकरेंच्या भाषणावर मनसेची प्रतिक्रिया समोर आली आहे. उद्धव ठाकरे दसरा मेळाव्यात काय भाष्य करणार यावर विरोधकांनी भाषणापूर्वीच कयास लावला होता. परंतु यावेळी ठाकरेंनी केवळ शिंदे गटावर निशाणा न साधता देशाचे गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मोहन भागवत यांच्यावर देखील टीका केल्याचं दिसून आलंय. यावेळी उद्धव ठाकरेंनी अमित शहांना पाकव्याप्त जमीन घेऊन दाखवा असं आव्हान दिलं. मनसे नेते संदीप देशपांडे यांनी एका वाक्यात कालच्या ठाकरेंच्या भाषणावर प्रतिक्रिया दिली आहे. नुसतीच उणी दुनी नळ आणि भांडणं विचारही नाही आणि सोनही नाही अशा आशयाचं ट्विट संदीप देशपांडे यांनी केलं. उद्धव ठाकरे यांच्या दसरा मेळाव्यातील भाषणावरून खासदार नवनीत राणा यांनी जोरदार निशाणा साधलाय. आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, तुम्ही बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार होऊ शकता, परंतु खरी विचारधारा एकनाथ शिंदे यांच्यासोबत असा टोला खासदार नवनीत राणा यांनी लगावला. खासदार राणा यांनी ट्विटद्वारे ठाकरेंच्या भाषणावर प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरे यांनी भाषणातून पूर्णपणे आपला राग व्यक्त केला. ते वारंवार सांगतात बाप चोरला बाप चोरला, परंतु आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे, तुम्ही बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार होऊ शकता, परंतु विचारधारा एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. कारण एका पक्षातून आमदार जर एका बाजूला जातात याचा विचार व्हायला हवा. तसेच उद्धव ठाकरेंचं मानसिक संतुलन बिघडलंय ते आज पूर्ण महाराष्ट्राने पाहिलं अशी टीका त्यांनी केली. उद्योगपती मुकेश अंबानी आणि त्यांच्या कुटुंबियांना ठार मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीला बिहारमध्ये मुंबई पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बिहारच्या दरभंगा जिल्ह्यात त्याला बुधवारी रात्री अटक करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार सर HR रिलायन्स फाउंडेशन इस्पितळात 2 फोन करून अज्ञात व्यक्तीने धमकी दिली होती. मुकेश अंबानी यांना तसेच त्यांचे निवासस्थान अँटिलिया बॉम्बने उडवणार असल्याचं त्याने म्हटलं होतं. अंबानी कुटुंबातील सगळ्यांनाच मारण्याची धमकी देण्यात आली होती. राकेश मिश्र असं आरोपीचं नाव आहे. पोलिसांची एक टीम साध्या वेशात राकेशच्या बिहार येथील घरी पोहोचली होती. त्यांनी दार ठोठावल्यावर आरोपीने ते उघडलं. त्यानंतर त्याच्या फोनवर कॉल करण्यात आला. तो फोन त्यानेच उचलल्यावर त्याला पकडण्यात आले. आम आदमी पक्षाचे नेते आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी गुजरात विधानसभेच्या निवडणुकीवरून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीवर निशाणा साधलाय. भाजप एवढा घाबरलाय की त्या पक्षाने आता गुजरातच्या प्रत्येक जिल्ह्यात एका केंद्रीय मंत्र्याची ड्युटी लावली असा दावा केजरीवाल यांनी केलाय. आपल्या ट्विटमध्ये केजरीवाल म्हणालेत की भाजपने गुजरातच्या प्रत्येक जिल्ह्यात एका केंद्रीय मंत्र्याची किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्याची ड्युटी लावली असल्याची माहिती मिळाली आहे. बापरे, एवढी भीती! मात्र ही भीती आम आदमी पक्षाची नसून गुजरातच्या जनतेची आहे. राज्यातील जनता भाजपवर नाराज आहे आणि वेगाने आम आदमी पक्षाचा हात पकडते. निवडणूक आयोगाने राजकीय पक्षांकडून निवडणुकातील आश्वासनासंदर्भात मत मागवलंय. त्यावर तातडीने प्रतिक्रिया देताना आपने आयोगाला मत कळवणार असल्याचं सांगितलंय. मोफत खैराती पोकळ आश्वासनांना अटकाव घालण्याच्या दिशेने पाऊल म्हणून प्रस्तावाकडे पाहिलं जात आहे.
त्यावर आपच्या राष्ट्रीय प्रवक्त्या आतिशी यांनी पत्रकारांशी बोलताना प्रतिक्रिया दिली. जनतेचा पैसा जनतेवरच खर्च व्हावा अशी आपची ठाम भूमिका आहे. सरकारांनी वीज पाणी शिक्षण रुग्णालय सार्वजनिक वाहतूक यासारख्या सुविधा पुरवाव्यात. यासाठी जनतेकडून कर भरला जातो. त्या सुविधांची उपलब्धता सरकारची महत्वाची जबाबदारी आहे. राजकीय खिसे भरावे, स्विस बँकांमध्ये पैसे ठेवावेत किंवा राजकीय नेत्यांचे मित्र आणखी श्रीमंत व्हावेत यासाठी जनता कर भरत नाही असं टोलाही त्यांनी लगावलं. समाजवादी पक्षाचे संस्थापक मुलायम सिंह यादव यांना गुरुग्राम येथील मेदांता हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असून येथील अतिदक्षता विभागात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती अद्याप गंभीर असून त्यांना जीवनरक्षक औषधांवर ठेवण्यात आलं असल्याचं इस्पितळाच्या सूत्रांनी सांगितलं. त्यांना गेल्या महिन्यातच उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं, मात्र 2 तारखेला त्यांची तब्येत आणखीनच बिघडल्यामुळे त्यांना ICU मध्ये दाखल करण्यात आलंय. मुलायम सिंह 3 वेळा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री राहिले आहेत आणि केंद्रात संरक्षण मंत्रालयाचा कारभारही त्यांनी पाहिला होता. यांच्या प्रकृतीत सुधारणा नाही. थायलंडच्या ईशान्येकडील प्रांतात पाळणाघरात एका माथे फिरू माजी पोलीस कर्मचाऱ्याने केलेल्या बेछूट गोळीबारात 22 चिमुरड्यांसह 34 जणांचा दुर्दैवी अंत झाला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अमेरिकेतील मेक्सिको येथील शाळेत झालेल्या गोळीबारानंतर आता थायलंडमध्ये अशाच प्रकारची घटना घडल्याने सर्वत्र दुःख व्यक्त करण्यात येते. या माथेफिरू पोलीस कर्मचाऱ्याने हा नरसंहार केल्यानंतर स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्या केली असल्याची माहिती स्थानिक पोलिसांनी दिली. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात आज 3 सामन्यांच्या 1 दिवसीय मालिकेतील पहिला सामना लखनौ येथे सुरू आहे. सामना सुरू होण्याअगोदर पावसाचा अडथळा निर्माण झाल्याने सामन्यातील षटकांची संख्या 50-40 अशी करण्यात आली. सामन्यात सुरुवातीला भारताचा कर्णधार शिखर धवन यांनी नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करताना आफ्रिकन संघाची धावसंख्या 31 षटकांपर्यंत 173 धावांवर 4 गडी बाद अशी आहे. भारताकडून गोलंदाजीत शार्दुल ठाकूर 2 तर रवी बिश्नोई आणि कुलदीप यादव यांनी प्रत्येकी 1-1 गडी बाद केलाय.